म्हणजे कधी घरी चिकन केलं असेल, सर्व माणसं चिकन खात असतील आणि एखादं त्यामध्ये कोण चिकन खात नसेल तर या मसाल्यामध्ये चिकनचाच मसाला आहे, त्याच्यात शेव टाकून भाजी केली तरी ती माणसं खाऊ शकतात. बरोबर आहे. ही वाली भाजी का? ही वाली भाजी म्हणजे एकदम मस्त म्हणजे म्हणायला नको की ही लोक चिकन खात आहेत आणि मी चिकन म्हणजे मला नाही म्हणून. असं चिकनच्या ऐवजी शेव शेव भाजी. नमस्ते. माझं नाव अंकिता चढीदार. मी आज शेवभाजी बनवते. अच्छा, शेवभाजी बनवताय. आधी पहिलं त्याचं साहित्य दाखवा. त्याच्यासाठी वाटण्यासाठी 2 कांदे, थोडंसं खोबरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच असं अद्रक. म्हणजे थोडंसं आलं. आता हे तुम्ही पहिलं काय हे करणार आहे? सगळं भाजून घेणार. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्याच्या नंतर भाजून झाल्यानंतर मिक्सरला हे सगळं बारीक करायचं. एक टॅमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर हे सगळं मिक्सरला बारीक करायचं. हे आपलं सर्व बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे भाजायचं, मग हे दोन्ही मिक्स करून ग्राइंड करायचं ना? हा, दोन्ही. मग तसं आपलं वाटण तयार केलेलं आहे त्यांनी. हे वाटण आहे ना आपलं. हा, आता इथे आपण तेल टाकलंय ना? तेल टाकलंय, 2 मोठे चमचे तेल टाकलंय. ठीक आहे. त्याच्यामध्ये हे वाटप या तेल सुटेस्तवर चांगलं परतून घ्यायचं. शेवभाजी खानदेशी भाजी आहे. तुमच्या घरी अशी बनवतात रोज? रोज तर नाही बनवत, खूप दिवसापासून डिमांड चालली होती तर म्हटलं बनवते. तुमचं गाव कुठलं? आम्ही औरंगाबाद. समजा तुमच्या घरी कोण स्पेशल माणसं आली तर आपल्या जेवणाच्या ताटात काय असेल? आमच्याकडे जास्त नॉनव्हेजचा प्रकार जास्त असतो. नॉनव्हेज असतो जास्त. जास्त नॉनव्हेज जास्त आवडतं आमच्याकडे, व्हेजला कमीच असते. आता तुम्ही शेवची भाजी करणार आहे, ही शेव घेतली आहे ना? हो, तिखट शेव. ही तिखट शेव आहे. आता याच्यामध्ये हा मसाला टाकलाय. आपण मिरची मसाला किती चमचा टाकला? मिरची मसाला, गरम मसाला म्हणजे कांदा लसूणचा मसाला जो असतो ना, तो मोठे चमचे 2 टाकले. थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. म्हणजे तुम्ही एकत्र सर्व टाकले? हो हो, एकत्र. म्हणजे समजा आपण असं वाटण बनवून ठेवलं तर प्रोसेस एकदम इझी आहे ना? हो हो हो, एकदम. आता इथे आपण पाणी टाकलं ना? पाणी टाकलं थोडंसं. पाणी टाकलं कारण खाली मसाला लागत होता म्हणून. आता त्याला तेल सुटेस्तवर थोडं परतायचं. तरी पण इथे आपल्याला 3.5 मिनिटं झाली आता मसाला परतायला. किचन छान बनवलं तुम्ही. माझ्या भावाने बनवलं जे केलं ते, म्हणजे त्याचं आयडिया होतं. आता तुम्ही ते भाजी बनवताय ना, काहीतरी किचन टिप्स द्या, काहीतरी रेसिपी टिप्स द्या जे तुम्ही स्वतः काढलेत किंवा तुम्हाला माहिती आहेत असे जेवण बनवताना, की त्यामुळे रेसिपी चांगली होतात, त्यामुळे जेवण चांगले होतात, असं काय? शेवयाची खीर आहे ना, बहुतेक लोक दूध आहे ना तापवतात आणि मग त्याच्यामध्ये ती शेव टाकतात. तसं नाही करत मी. कच्चं दूध असते ना, कच्चं दूध उकळत म्हणजे जेव्हा आपण गॅसवर ठेवतो ना तेव्हाच ती शेव आहे ना त्याच्यामध्ये टाकायची. म्हणजे त्याचं जे दुधाचं जे हे आहे ना अर्क, तो शेवमध्ये उतरतो आणि ती टेस्ट वेगळी लागते आणि घट्टपणा पण व्यवस्थित येतो त्याला. तर आपण पाणी किती टाकायचं याच्यात? याच्यात आपलं पाणी आपल्याला जसं म्हणजे घट्टपणा हवाय त्या हिशोबाने टाका. काहींना घट्ट आवडतं, काहींना पातळ आवडतं. जास्त पण एकदम पातळ अशी नको. आणि अजून त्याच्यामध्ये शेव टाकायची आहे ना? शेव टाकायची आहे ना, ती शेव टाकल्यानंतर अजून म्हणजे होणार. आपण त्याच्यात तो लाल मसाला टाकला होता तो घरी बनवलाय का आपण विकत आणला? घरी कांदा लसूण मसाला घरी बनवलेला. हा रस्सा उकेच तर आपण बाहेर बसूया पाहिजे. माणसांचं तेवढं हे दिलंय, हुशाराची होती. याच्यानं कामाला जातं इथे करतात नाही काय, तिथे कामाला होती कुठे? लॅब मध्ये. खूप हुशार, म्हणजे खूपच हुशार आहे, पण कॅमेरा पुढे सगळ्यांची असं आहे ना. अजून तुम्ही जेवणामध्ये काय काय चांगलं चांगलं बनवता? अजून काय आवडतं तुला सांग आता. तू सांग.
सांग ना तुला आता काय बनवते ते आवडते. आता याला उकळ आली आहे, याच्यामध्ये आपण शेव सोडूया. आणि इकडे आपल्याला बरोबर 13 मिनिटं झाली आपल्याला हो ना? गॅस आणून. आता शेवचं प्रमाण आपण कसं डिसाईड करायचं म्हणजे जसं शेवचं प्रमाण आहे ना आपल्याला एवढी नाही टाकायची आहे ऍक्च्युली, अर्धीच टाकूया. अर्धीच ना ते हो अर्धीच टाकूया. आता 10 वाजता आपण जेवायला बसत पाहिजे ना व्यवस्थित. मी बोलत म्हणजे असं आणि ह्याच्यामध्ये आपण ही शेव टाकू शकतो की दुसरं कोणतं टाकू शकतो? नाही ही शेव जरा चांगली लागते. बारीक दुसऱ्या मागे शेव टाकलात ना की ती पूर्ण विरघळून जाईल. बाप्पा भेटल्यावर मग तेव्हा मी तुला एक दिवस बोलवणार गणपतीला. ये तू बस. तेव्हा एक शूटिंग होईल आपली गणपतीची. आता शेव टाकून आपल्याला किती वेळ? 1-2 मिनिटं, जास्त नाही. शेव लवकर शिजते ना. हो हा लगेच शिजते ती. आता तुम्ही जो वाटण बनवला ना हा. तो असं बनवून आपण ठेवू शकतो का फ्रीज मध्ये? हो हो ठेवू शकता. किती वेळ? किती दिवस? राहतो बिन त्याच्यामध्ये पाणी टाकत नाही ना आपण, टॅमॅटोच पाणी असते ना, 8 दिवस राहतो. म्हणजे तसं आपण फ्रीज मध्ये डायरेक्ट ठेवून असं बनवू शकतो ही हो, झटपट भाजी आहे बनवू ना. शकतो. आता मी गॅस बंद केला. झाली आपली भाजी. हो चालेल. थोडा आता तिला कळी येऊस तर 15 मिनिटात झाली आपली भाजी. हा 15 मिनिटात झाली आहे ना. जर वाटण तयार असेल तर. हा नाही तर वेळ लावणार. हा हा असे आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर. तुम्ही अशी कोथमीर हातावर कापता? हो माझी गणपतीमध्ये खूप घाई असते बा. खूप जेवण बनवते. अरे वा, आपली पटकन झाली. शेवची भाजी तयार. कर मम्मी टेस्ट. बघा तू नाही करत आहे ते. तू करूया कर. करूया करूया. पप्पू पप्पू तू पण कर ना, म्हणजे सांगशील ना. कशी झाली? तुझा रिझल्ट फक्त छान झाले. असतो. तुम्ही हिला पण द्या. खूप सुंदर पुन्हा खा. मस्त झाले. मस्त झाली. कांदा लसूण मसाला ना तो थोडा तिखट. कशी वाटते मग ते आपण ते बाहेरच्या ढाबे स्टाईल रेस्टॉरंट मध्ये कसं जातो खायला एकदम मस्त झणझणीत खायला, तशी बनवले तुम्ही एकदम छान बनवले ना. खरं तुम्ही मला जर चिकन नसेल आपल्याकडे तर आपण घरी अशी बनवायची ना. हा. मस्त होणार, छान होणार आहे ना. दिलची वॉकिंग होते ना. आता हळूहळू चालते. फास्ट फास्ट चाल तू फास्ट फास्ट चाल. धावत ये धावत मध्ये धावते बघ. आता धावते कशी धावते, टुमुक टुमुक धावते. ये इथपर्यंत, दरवाजापर्यंत ये. तू ये पाठोपाठ, तू थांबू नको. दमली ती वाटते. दमली आता. दमली ना. दमली आता. बघा आमची दिल कशी करून घेतली. बास आता दिलू, बास. चल बास, बस आता. बस माझी बाबू आता बसा आता. खेळा आता खेळा. जवळ बघ, दाखव कशी बसली बघ. कशी बसली आहे. दिसतंय ना? हा मध्ये मध्ये एक वेळा स्क्रीनवर दाब. हाय चालू. बघ आमची बाबू कशी बसली आहे. कशी बसली मांडीवर. अरे वा वा वा. मांडी आलो. औषध पाजा बाबूला, औषध पाजा. ही बाई काय करतो तुला, काय करतो. औषध पाजा वाटतं. औषध पाजा बोलले म्हणून. नाही औषध नाही आहे माझ्या बाबूला. आता थांब. माझ्या बाबूला औषध नाही. आली पप्पू आली.